प्रेसला माहिती दिली, विचार दिले, असं काय म्हणणार नाही. बडबडले नेहमीपेक्षा, काय वेगळं नाही. त्यात त्याने अनेक धमक्या दिल्या, सरकारला उद्देशून सरकारने हे करावं नाहीतर मी महाराष्ट्र पेटवीन वगैरे वाक्य आहेत त्यांची. पण उद्धव ठाकरे हे आज स्वतः कोण आहेत त्याची जाणीव त्यांना आहे का मला माहित नाही. तसं जे म्हणतायत की प्रकल्प जर उद्या सुरू केला हुकुमशाही करू तर आम्ही महाराष्ट्र पेटू, असं त्यांचं ते वाक्य आहे. 40 तर गेले, राहिले काय माहित नाही, 10, 12, 13 काय असतील. शिवसेनेची अवस्था आज महाराष्ट्रातील देशातील सर्वात कमी ताकदीचा, कमी संख्येचा पक्ष कोणता महाराष्ट्रात तरी तर शिवसेना. 4 प्रमुख पक्षांमध्ये 4थ्या क्रमांकावर आहे. स्वतःला दीर्घकाळ चालता येत नाही, कोणावर हात वर करू शकत नाही, तरी पण पेटूच्या भाषा का बोलतात मला कळत नाही. मुख्यमंत्री होते जेमतेम. मी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना त्यांचं अभिनंदन करायला मंत्रालयात गेलो 6 वेळावर. त्या तिथल्या स्टाफने सांगितलं, साहेब यापूर्वीचे मुख्यमंत्री 2.5 वर्षात 2दा झाले, 2दा. जेमतेम तासभर बसायचे आणि जायचे, फक्त 2दा. आणि पेटवायला कुठे कधी फिरणार, कसे फिरणार, हेलिकॉप्टर मध्ये मशाल घेऊन पेटवत जाणार की काय सगळीकडे. पण मला म्हणायचं आहे, महाराष्ट्रात एवढे नेते आहेत, प्रकल्पाला विरोध करणारे नेते किती. बांधून मी कोकणातले. एनरॉन आला, एनरॉनला विरोध. जैतापूरला विरोध. हायवेचं काम चालू झालं चौपदरी, त्यालाही विरोध. सिंधुदुर्गात विमानतळ आला, ऍक्विशनला विरोध. प्रत्येक विकासाच्या कामाला विरोध आता पण शिवसेनेने केलाय कोकणात. त्यांना कोकणाबद्दल आस्था आहे, प्रेम आहे, काय द्वेष आहे. कोणताही प्रकल्प यांनी 2.5 वर्षात कोकणात आणला नाही. ना खासदारांनी आणला, ना आमदारांनी आणला, ना पाटबंधारेचा प्रकल्प, ना रस्ते, ना ब्रिज. इन्फ्रास्ट्रक्चरवर त्यांनी सांगावं, हे आम्ही खास स्पेशल म्हणून आम्ही आणलं इथे. कोकणाच्या विकासात योगदान काही नाही. मी 90 साली तिथे गेलो, त्या कोकण मध्ये सिंधुदुर्गात दरडोई उत्पन्न 35,000 रुपये होतं. आज ते 2,30,000 आहे. हे जे वाढलं ना त्याला कारण शिवसेना उद्धव ठाकरे नाहीये. तिथे कोणतरी एक महाभाग आहे, तो बॉडीगार्ड आहे का माहित नाही. पहिले म्हणतात इकडे कुठे होता, आता तिकडे म्हणतो उद्धव ठाकरेने नारायण राणेला आणलं. अरे मी शिवसेना 1966 झाली, केवढा होता, काय करत होता, कोटा खेळत होता, त्याला शिवसेनेचा काय संबंध नव्हता. आणि 99 नंतर आला, 99 नंतर आला. बांधवणं हा प्रकल्प रिफायनरीचा. आता हे पूर्वी हेच लोक म्हणायचे, आम्ही ऐकायचो, कोकणाचा कॅलिफोर्निया करू, कोकणाचा कॅलिफोर्निया करू.
तर कॅलिफोर्नियात काय जरा माहिती घ्या उद्धव ठाकरे, शिवसेनेच्या लोकांना सांगतो, कॅलिफोर्नियामध्ये मी माहिती घेतली, रिफायनरीचे 14 प्रकल्प आहेत, 14. तिथे एन्व्हायरमेंट नाही, 14 आहे. मग इथेच विरोध का? तुम्हाला माहित असेल पत्रकार मित्र, मी विधानसभेत, महाराष्ट्र विधानसभेत असताना आणि तेव्हा मंत्री काँग्रेसमधून असताना त्यावेळेला एक प्रश्न काढण्यात आला. रिफायनरी जैतापूरचे 20 प्रकल्प, 10,000 मेगावॅटचा फ्रान्स कंपनी तो तयार करणार होता. तो प्रकल्प चालू करू नये, बंद करावा. 10,000 मेगावॅट मागणी केली. वृत्तपत्रात आलेली बातमी की अमुक अमुक दिवशी मातोश्रीमध्ये 34 कोळशापासून वीज उत्पादन करणारे उत्पादक उद्योगपती उद्धव ठाकरेंना भेटले. तुम्ही जैतापूरचा प्रकल्प चालू करू नका, आम्हाला तो सुरू झाला तर आमचे कारखाने बंद पडतील, योग्य दर मिळणार नाही, आम्ही तोट्यात जाऊ. काय मग त्याच्यावर ठरलं नेहमीप्रमाणे ठरलं. 500 कोटी द्यायचे, ऍडव्हान्स 5 कोटी. मी परवा हे असं कुठेतरी म्हणालो. संजय राऊत काय म्हणतो, मी तेव्हा काँग्रेसमध्ये गेलो 2005. संजय राऊत काय म्हणाले, नारायण राणे त्यांना घेऊन आला होता, अर्धे नारायण राणेला आणि अर्धे उद्धव ठाकरे. संजय राऊतला माहित नाही का मातोश्रीत गेलेची वाटणी कधी होते का पैशाची? कधीच होत नाही. वाटणी नाही, तिथे इनकमिंग आहे, आउटगोईंग नाहीच आहे मातोश्रीमध्ये. हा संजय राऊत दारू प्यायल्यासारखा काही बडबडतो. बरं, मी जेव्हा मंत्री होतो आणि काँग्रेसमध्ये होतो, उद्धवला 250 कोटी का देईन आणि उद्धव मला तरी का 250 कोटी देईन? बांधवांनो, सध्या शिवसेनेचे उद्धव ठाकरे असो, संजय राऊत असो, डिप्रेशन मध्ये गेल्यामुळे, मानसिक संतुलन बिघडल्यामुळे बेताल बोलतो. बेताल आजच्या त्या दौऱ्यात एका ठिकाणी म्हणतो महाराष्ट्र पेटू, दुसऱ्याने म्हणतो आम्ही काय दादागिरी, दुसऱ्या ठिकाणी म्हणतो आम्ही काय दादागिरी करणार नाही. आज मला म्हणायचं आहे, एवढा मुद्दाम महाराष्ट्रात अनेक घटना घडतात. आज शेतकरी अडचणीत आहेत. अवेळी पाऊस पडला, पिकं हातातून गेली, अडचणीत आहे. दौरा काढला का? हेलिकॉप्टरने गेले का? नाही. प्रकल्पासाठी गेले, प्रकल्प होऊ नये म्हणून. मग तिथे रत्नागिरीमध्ये जे मराठी तरुण बेकार आहेत, घरात चूल पेटत नाही, त्यांची विचारपूस करायला उद्धव ठाकरे गेला होता का? आज उभ्याने विचारत होता काहीतरी. गेला मुख्यमंत्री होता तर गेला होता, काय हो तुमची चूल पेटते का? मुलांना अन्न मिळतं का? कधी गेला? कधीच नाही. कोकणात आला नाही. अतिवृष्टीच्या सिंधुदुर्गाचे 25 कोटी मुख्यमंत्री असताना जाहीर करून गेला, शेवटपर्यंत दिले नाही. या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एकमेव मुख्यमंत्री जो निकामी, कमीत कमी वेळ मंत्र्या 2 वेळाच येणारा, 2 तासच येणारा, 2 वेळा 2.5 वर्षात येणारा, ज्याला विषयाचं ज्ञान नाही, अभ्यास नाही, राज्यात विकास कसा करतात ते ज्ञान नाही, ज्याला बजेट समजत नाही, अर्थसंकल्प माहित नाही, असा मुख्यमंत्री हा कलंक आहे महाराष्ट्राला. उद्धव ठाकरे म्हणजे
कशाला तोंड उघडतोय? गप्प बस ना घरी, नाहीतरी घरातच पिंजऱ्यातच असतो तो. आणि म्हणून त्याचा आजचा दौरा होता ना, तो दौरा फक्त घेतलेली सुपारी जबाबदारी पार पाडण्यासाठी होता. आता निरोप गेला असे, आम्ही जाऊन आलो, दुसरा हप्ता चालू करा. काय बोलतो ते एकनाथ शिंदे ना त्या आमदारांना? खोके खोके. अरे खोके तुझ्या घरात गेले नसते तर तुला दुसरा उद्योगच नाही ना. मातोश्रीमध्ये काय चालतं सांगा? कोणता बिझनेस आहे? तो सामना आहे. विकला गेला नाही तरी प्रति दाखवल्या जातात. 1.5 लाख 2 लाख विकले गेले. कोरोनामध्ये सगळे प्रिंट मीडिया लॉस, फक्त सामना प्रॉफिट मध्ये, फक्त सामना प्रॉफिट, बाकी सगळे लॉस केले. वाईट करून घेतले तेव्हा कोणावर टीका? पंतप्रधानावर लायकी आहे तुझी? तू कोण आहे? त्या माननीय शरद पवारच्या कृपेने मुख्यमंत्री झालास, हिंदुत्वाची बैमानी केलीस, भाजपशी बैमानी केलीस आणि मुख्यमंत्री झाला. लायकी नव्हती तुझी. बाळासाहेब असते तर कधीच झाला नसता. साहेब जर असते ना हयात तर हा मुख्यमंत्री होत नाही आणि साहेब तडजोड करत नाही. हिंदुत्वाची केवत केली नसती, पण यांनी पदासाठी केली, पैशासाठी केलं. याच्या एवढा भ्रष्ट माणूस या भारतात थंड असेल. अरे मी 39 वर्ष शिवसेनेत होतो. 1 2 39 वर्ष. काय येणं काय जाणं सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत. मी कधी बोललो नाही अजून, पण नको तो हे कर. स्वतःच्या आरशात बघ स्वतः कसं दिसतोस ते, मग दुसऱ्यांची चेष्टा कर. चेष्टा काही गोष्टीवर मी आणलंय पुस्तक. तो एक आमच्या कोकणात शोभत नाही पण आहे. आता काय करणार, नाव घेत नाही. राणेने विरोध, हो राणेने विरोध केला तेव्हा काय आदेश व्हायचे. शिवसेनेत असताना याला विरोध, मग आम्ही विरोध लिहिला. मी विरोध आहे काय त्याला कारण सांगितली. पण ज्या वेळेला फ्रान्स मधून त्याचा अहवाल आला, काय त्या ठिकाणचे प्रदूषण जर झालं तर ते कंट्रोल करणाऱ्या आधुनिक मशिनरी तिथे बसवल्या जातील, पर्यावरणावर कुठला परिणाम होणार नाही हे सांगितल्यानंतर समाधान झालं. पण आत्मचरित्र लिहिलं गेलं तेव्हा तो रिपोर्ट आला नव्हता. काही बोलतात, काही माहिती. काम धंदे नाही उठले. आता आम्हाला काम धंदे आहेत ना. मंत्रीपद आहे सूक्ष्म, हो मी सूक्ष्म उद्योग खातं म्हणजे मायक्रो स्मॉल अँड मीडियम उद्योग माझ्याकडे आहे. किती आहेत उद्योग? 6,30,00,000 उद्योग माझ्या अंडर आहेत. त्यात एकूण 11 कोटी रोजगार आहेत. 11 कोटी. लिहू 11 कोटी अक्षरात. उद्योगाला सांगते, तुम्हाला नाही. तुम्ही किती बुद्धूपणा आहे मला माहितीये. काय येतं ते पण मला माहितीये. विनाकारण मला डिवचायचं काम करू नकोस. आमच्या कोकणाच्या विकासावर किंवा कोकणाच्या मुळावर जर येशील ना, नाही सोडणार. तो अजून आले गेले ठीक आहे. पोलीस होते ना, पोलीस सोडून घ्यायचं, जाहीर करायचं पोलीस आम्हाला देऊ नका, आम्ही जाणार आणि परत सुखरूप येणार. बघूया ना कसं येतं तुम्ही. ते कपडा सकट का विना कपडा सकट कोण बोलणार आहे? त्याचे कुठे होते एवढे वर्ष? आणि म्हणून बांधवांनो, एक प्रकल्प 2 लाख करोडचा आहे. 2 लाख करोडचा प्रकल्प आहे. हजारो नोकऱ्या तयार होतील. छोटी इंडस्ट्री, मायक्रो आणि स्मॉल हजारो तयार होतील. हॉस्पिटल होणार, कॉलेज होणार, टेक्निकल कॉलेज होणार. सगळं तिथे अग्रीमेंट मध्ये आहे.
ऍग्रीमेंट मध्ये मी बसलो, या गोष्टी आम्हाला पाहिजे. शाळा कॉलेज पासून आरोग्य बंदी ते हॉस्पिटल व्हायला पाहिजे. सगळ्या गोष्टी त्याच्यात 2 लाख कोटी खर्च होणार. उद्धव ठाकरे तिथे हॉस्पिटलची व्यवस्था नाही, आजारी माणसं नाही आहे तिथे, पेशंट मुंबईत येतात, गोव्यात जातात, कोल्हापूर. कधी विचार केलास का रे? एवढे कमवतो. कोरोनामध्ये औषधं खरेदी केली, त्यात पण यांनी पैसे खाल्ले या मुख्यमंत्र्यांनी. त्या पैशातून एखादं हॉस्पिटल का नाही कोकणात बांधलं? हॉस्पिटल नारायण राणेने बांधलं. 70 एकर मध्ये बांधलं, 650 बेडचं. आणि मेडिकल कॉलेजने 150 स्टुडंट, आज 450 स्टुडंट विद्यार्थी शिकतायत, उद्या डॉक्टर होणार. केलंच का असं एक काम? महिला भवन बांधला आम्ही तिथे, महिलांना 250 महिलांना रोजगार दिला आम्ही. वृद्धाश्रम बांधला. हे सगळं आम्ही आमच्या सरकारी पैशातून नाही केलं. तू एक तरी बालवाडी शिवसेनेवाल्यांनी, तो खासदार आहेत, आमदार आहेत, एक बालवाडी छोटीशी 25 मुलाची तरी बांधली. एखादा हॉस्पिटल बांधलं, 5-25 लोकांना नोकऱ्या मिळतील अशी एखादी कंपनी आणली का यांनी? काही न करता कोकणी माणसाला भावनिक गुंतवून ठेवायचं आणि म्हणे शिवसेनेला खरा आधार कोकणी माणसाचा आहे. कोकणी माणसाने आधार दिला. कोकणी माणसाच्या पोटाचा प्रश्न अद्याप नाही सोडवलास तुझा सोडवलास रे. आणि नितेशने चांगलं उत्तर, पेटवायची भाषा काय करता तुम्ही? काय पेटवणार? तुम्ही पेटवणार होतो तर आमचं काम काय होतं तेव्हा? काय पेटवता? हाताने आधी काढता येतं का बघा, मग पेटवायची भाषा का? मध्ये डॅश डॅश काय आहे का? शिवसेना ती नाही संपली, ती गेली, साहेबांबरोबरच गेली. ते तोड बहादूर आहेत सगळे, सुपाऱ्या घेऊन यांचे दौरे. विरोध हा देशाला विरोध, हा राज्यातील लोकांच्या विकासाला खीळ घालणारा विरोध आहे. कोणाचं भलं करण्यासाठी विरोध नाहीये बांधवांनो. मी कोकणात 35,000 पर कॅपिटा इन्कम असताना कोकणात साहेबांनी मला पाठवलं. आज 2,30,000 त्या जिल्ह्याचं पर कॅपिटा इन्कम मी घेऊन गेलो. किती उद्योग छोटे मोठे. आताही मी मंत्री आहे. 200 कोटीचं टेक्निकल सेंटर, ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी सेंटर ओरसला येत आहे. ओरसला आता उद्घाटन होईल. तोडामार मध्ये इंडस्ट्री आणतोय मी. नुसतं बडबड नाही, हे करू ते तोडाचं वायपड, स्वतःच काय करू शकलं नाही. सामना सोडलं तर काय व्हायचं? उदरनिर्वाहाचं साधन हेलिकॉप्टर मधून फिरतो, हे उद्योजकांचे पैसे आहेत. कोळसा पासून वीज बनवणाऱ्या उद्योगपतींचे हेलिकॉप्टरला पैसे आहेत. त्यांनी चेक दिला का बँकेतून? जाणून येऊन एवढे 3 तास झाले, 10 लाख रुपये बिल. चेक दिला? आयुष्यात कधी चेक नाही. परदेशात पूर्वी जायचा ना, आता गुजरात बद्दल बोलतो, सगळे कंपनी गुजरात, पण गुजराती लोक ज्याला फॉरेन दाखवलं. अनेक गुजराती मित्र आहेत, त्यांचे माझे कॉमन आहेत, तेच घेऊन गेले. मग आम्ही भेटायचो लंडनला, फुकटचा दौरा. आणि तो माणूस काय बोले, मी माझ्या वेळेला मी प्रकल्प आणले आणि ते नंतर गेले का, भूर उडाले का पक्षाप्रमाणे? अरे कसे जातील? तू अग्रीमेंट केलंस का? कंपनी जागा दिल्या का? कंपनी सुरू झाली का? उत्पादन सुरू झालं का? किती लोकांना नोकऱ्या मिळाल्या? काय होतं का? काही. कंपन्या गुजरातला जातात. तू मुख्यमंत्री होताना बांधवून मी इंडस्ट्री मध्य प्रदेश इंडस्ट्रीसाठी जागा मोकळ
यूपी इंडस्ट्रीसाठी जागा मोफत, तामिळनाडू इंडस्ट्रीसाठी जागेला पैसे, 5-6 राज्यांनी इंडस्ट्रीची आपल्या राज्यात यावी म्हणून जागा मोफत देऊ केली. तू केलीस होतीस का इंडस्ट्री येण्यासाठी? का नाही केलीस? डोकं होतं का काय फायदा होतो तो? काही लोकांनी 5 वर्ष टॅक्स माफ केलेत. कंपनी सुरू झाल्यापासून 5 वर्ष टॅक्स नाही, मुक्त. अशी काय व्यवस्था? डोकं पाहिजे. कधी गेलाच नाही घराच्या बाहेर. बाहेर गेला तर कोणाला ते सांगायचं, ए राजे हात पकड जरा. राजे तिथे कामाला होता. काही बोलतो आज. मुख्यमंत्री असतो तर मी लोकांच्या समोर प्रकल्पासाठी आलो असतो, असेही वक्तव्य उद्धव ठाकरेंनी केले. तिथे लिहिलंय 2.5 वर्षात 2 वेळा मंत्रालयात जाणारा अशा प्रकल्पासाठी लोकांमध्ये शक्य तरी त्याला वेळ तरी मिळाला असता. हो, नेहमी सरकार असं वाटतं, स्वप्न पडतं एकनाथ शिंदेचं सरकार जाणार आणि फर्निचरच्या त्याचे हे आहेत पण हलतायत पाय. सरकार पडणार. भविष्यवाणी काही चांगलं बोलत नाही, कधी कोणाबद्दल चांगलं बोलत. तू गेलास ना, राहू दे ना महाराष्ट्रात स्थिर सरकार. इच्छा प्रकट कर ना. तुला नाही जमलं, त्यांना विकास करताय, करू दे ना, करू दे. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र हा समृद्ध होऊ दे, शुभेच्छा तर दे. नाही, सरकार जाणार, आम्ही परत शक्य तर परत येणार. काय तुझ्याबद्दल माननीय पवार साहेब पुस्तकात बोलले, जरा वाच रे. काय तुझी लायकी आहे ती. आणि म्हणून उद्धव ठाकरेने आता तोंड बंद ठेवावं, हे करू नये. हुकुमशाहीने प्रकल्प लादण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र पेटू. राजापूरमध्ये उद्धव ठाकरेंचे शिंदे सरकारवर घणाघात. पत्रकार शब्द मस्त हा, एक शब्द घणाघात. उद्धव ठाकरे कडाडले. आणि मी कधीच पाहिलं नाही, 39 वर्ष होतो असं जोरात कधी कोणाशी बोलताना नाही. कडाडले. दुसरा अजून एक शब्द, हा तोफा धडधडणार उद्धव ठाकरेंची. काय लवगी फटाकींनाही आवाज आला हो, आणि तोफा धडधडणार. हे शब्द आता TV 9 तर सरस वापर. मी पाहतो, अगदी मी मार्क करून ठेवलंय. हा, अरे म्हणा त्याला तरी म्हणा, कारण तो सगळं आम्हाला धडणारा शब्द दाखवायचाय तर जरा आवाज तरी करून दाखवा. असं जोर आवेशात हा न बोलता असं करतो. वाक्य तोडातून येत नाही, पण द्या, अजून द्या. हे काय मला कळलं नाही, पण नेहमी असं येतो. काहीतरी बोल तरी. असं यायचे हिंदू बांधवांना, असं त्यांनी बोलायचे हिंदू बांधवांन भगिनीनो. हा काय न होता द्या. आणि मी ते परत सांगणार, तुम्ही वाचलं असेल ते मुख्यमंत्री असताना रिफायनरीवर पत्र PM ला लिहिलं होतं. तो मुद्दा तुमच्याकडे आला असेल. पत्र तोच लिहितो की रिफायनरीला परवानगी द्या, रिफायनरी सुरू करा. आणि तोच आता विरोध करतो. त्याला नक्की काय करतो कळत. एकदा तेव्हाचा ऍडव्हान्स घेऊन झालं, चालू करायचं, आता बंद करायची सुपारी चालू झाली. लोकांची डोकी फुटली तरी चालतील, कोकणातील लोक भिकारी झाली तरी चालतील, मात्र रिफायनरी झाली पाहिजे अशी शिंदे सरकारची भूमिका आहे. उद्धव ठाकरे आमच्या कोकणाला भिकारी म्हणू नको, बेकार म्हणू. तू स्वतःला म्हण भिकारी, आम्ही म्हणून तू भिकारी म्हणून भिकारासारखा फिरतोय. बेकार. आम्ही कोकणाला भिकार ठेवला नाही. बांधवांनो, सिंधुदुर्ग रत्नागिरी दोघांचा पर कॅपिटल इन्कम अबाउट 2 लाख, 2 लाखाच्या वर. देशात अनेक राज्य आहेत 1 लाख 1.25 लाखाच्या जवळपास पर कॅपिटल इन्कम. पण मी सिंधुदुर्गाला
2,30,000 पण घेऊन गेलो आणि वर्षभरात 3 लाख क्रॉस करणार. 3 लाख पर कॅपिटल. गरीब ठेवला नाही. आमच्या इकडची घरं बघा, एज्युकेशन बघा. 88% साक्षरता आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात, कोकणात 88%. आम्ही प्रत्येक घरामध्ये मुलगा शिकतोय की नाही, शिकला आता म्हणजे ट्रेनिंग सेंटर आणतोय ना मुला मुलींना. त्याशिवाय असं एक ट्रेनिंग सेंटर आहे की महिलांना आवश्यक मुली जास्त करून चेहऱ्याचं वगैरे काय जे काय म्हणतात ब्युटिफिकेशन. आम्ही दिल्लीला पाहून आलो एक ब्युटिफिकेशन ट्रेनिंग सेंटर. आणि तसंच मी सिंधुदुर्गात पण आणतोय ट्रेनिंग सेंटर. ग्राउंड प्लस 3 माळ्याचं. एका बाजूला मुलं, दुसऱ्या बाजूला मुली ट्रेनिंग घेत आहे. जॉब मिळतील. आमच्या जिल्हा सिंधुदुर्गात पुरुषांपेक्षा महिलांची संख्या आहे. अनेक प्रकारचं प्रशिक्षण आम्ही सुरू करतोय. तू तुझ्या आयुष्यात काय चालू केलं का रे? बालवाडी तरी लोकांच्या जमिनी हडप करायचं काम केलंच. मात्र वारसूमध्ये लोकांना रिफाईन नको असेल तर इथे रिफाईन होता कामा नये. जर हुकुमशाहीने हा प्रकल्प जाण्यात प्रयत्न केला तर महाराष्ट्र पेटू. कोण? मी पेटवणार. सैनिक कोण? काय बोलला नाही. वाक्य बघा. तर महाराष्ट्र पेटू. कोण? तू पेटवणार? आदित्य पेटवणार का? संजय राऊत पेटवणार? तेवढा चष्मा पडला तर कुठे आग लावेल? तू पेटवायला कुठे जाय? त्याला चष्मा काढता काही दिसत नाही. काय उगा तोडत वाक्य आपले फेकायचे म्हणून. हे पण जरा मराठी बघायचा. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री 33 देशात गद्दार म्हणून ओळख झाली आहे. आमच्या सरकारमध्ये मंत्री असताना त्याला महाराष्ट्रातील 3 जिल्हे सुद्धा ओळखत नव्हते. एकनाथ शिंदे अनेक वर्ष त्यांच्या मंत्रिमंडळात पण मंत्री अगोदर होता. शिंदे मंत्री होता. त्याला 3 जिल्हे माहित नाही. महाराष्ट्राचा मंत्री आणि पण आता 33 देशात त्याला ओळखायला लागले. आमच्या इकडे असताना 3 जिल्हे माहित नव्हते. काय नालस्ती करतो? तुमच्याकडे होते, चांगले होते. तुमच्याकडे तो खाली खोकी नेऊन द्यायचा का मातोश्री? एवढी वगैरे असताना तो असाच जायचा मातोश्री. त्याचं पद उघड ठेवलं होतं. त्यावेळेला निवडणुकीनंतर आमदार पोसायचं 5 स्टार मध्ये. कोण काम करत होतो? उद्धव. संजय राऊत नाही. एकनाथ शिंदेनी सगळ्या हॉटेलमध्ये आमदार ठेवले ना पोचले. त्या विचारलं नाही पैसे कुठून आणले. त्या कितीचा सौदा झाला होता एकनाथला मुख्यमंत्री करायला. एकनाथ बोलत नाही. मी पाहिजे होतो. आणि एक दिवशी सगळा फिगर आम्ही सांगू. एकनाथ आम्ही बसणार एवढे आम्ही तिकडून आलो ते आणि सांगणार कसे कसे हा मग मांडी घालून कसा मोजत असायचा ते पण दाखव. उगाच म्हणत नको झाकली मूठ ठेव नाहीतर जाय आहे ते पण. मी जन की बात ऐकायला आलो. हा काय लोकप्रिय नेता आहे. अन्नदाता आहे. असं का कुठेही उपाशी राहिले काय कळलं का जातो. हे घ्या 10 किलो धान्य, 15 किलो धान्य, हे घ्या, ही बिर्याणी घ्या, हे पुलाव घ्या असं वाटून येत. लोकांना मन की बात म्हणजे जन की बात ऐकायला लोकांची लत ऐकायला घ्या. म्हणे मी मन की बात ऐकायला जा. आता 30ला मोदींचे झाले मन की बात. 100 कोण आहे? ते पंतप्रधान आहे. करोडो लोकांनी ऐकलं ते. तुझं एक तरी माणूस ऐकलं. कोण होते ते आम्ही पाहिलं नाही. तू कसं लोकांची बोलत. तू वरती लोक विचार त्यांचं लक्ष पण नाही. गरीब लोक आणून बसवले होते आणि विचारत होता पाहिजे पाहिजे काय पाहिजे, अन्न पाहिजे का प्रकल्प पाहिजे विचारतोस. पुढचं वाक्य बोलत नाही. मध्ये दात येतात ना. अडचण तिथे
उच्चार बघा, उच्चार स्पष्ट आलेले आहे. आणि म्हणून लोकांनी त्यांनी पंतप्रधानांवर, आमच्या अमित शहांवर त्यांनी बोलू नये. आता तर संरक्षणात आलाच आणि नसेल तर काय अवस्था होईल कळेल. इकडे तर वडील विरोध करायला गेले आणि माझ्याकडे एक हे आलं, उद्धवजी विरोध, तर आमचे आदित्य ठाकरे पुण्याला, वडील रत्नागिरीत बारसू मध्ये रिफायनरीला विरोध करतात, तर त्याच वेळेला मुलगा पुण्यात रस्त्याला वेताळ टेकडीचा बांधकामास विरोध करतोय. संध्याकाळी कॉन्ट्रॅक्टर मातोश्रीवर यावा म्हणून. हे धंदे त्यांचं अभिनंदन नाही करत, रस्ता होतोय, चांगली गोष्ट होते, जिकडे तिकडे विरोध करतायत. हो, सरकार यांचा आला, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाला, सगळे विकास प्रकल्प बंद केले काही महिने, एक एक जण पोचल्यानंतर चालू झाले. एक नंबरचा भ्रष्टाचारी माणूस, एवढा भ्रष्टाचारी भारतात तरी कोण नाही. मला म्हणजे मी जे काय अनुभवलं आहे ना, त्यामुळे मी सांगू शकतो. काय माहिती आहे मला माहित नाही, सॉइल टेस्ट वगैरे मी ते का परत रिपीट करत नाही. सॉइल टेस्ट नकोच, मी पुढे दाखल करेन. जा ना, आता गेलास एकदा हेलिकॉप्टरनी, आता जा पुढे दाखल करायला. सॉइल टेस्ट केव्हा करतात सरकार, कोणत्या प्रकल्पाच्या वेळेला, कोणत्या शेतीच्या वेळेला माती चेक करतात आणि कोणतं डिपार्टमेंट हे तरी माहिती आहे का मला, आणि मग बोल. आम्ही सर्व दादागिरीच्या विरोधात उभे आहोत. सरकारने स्थानिकांना संवाद साधतो. हो, एक वाक्य म्हणतात, काय वाक्य आहे त्याचं, नारायण राणेने आत्मा विकला असेल, विकताना याला सांगायला गेलो, मी आत्मा विकतोय, तुला पाहिजे नको, मग दुसऱ्याला दे. काय युजलेस माणूस आहे, काय वर्ड आहे, आत्मा विकला असेल. काय आत्मा कोणाला विकता येतो का, किती लोकांनी विकला असता. हो, नारायण राणेचा आत्मा, आणि नारायण राणेची तुला करूच नको. माझे गुरु माननीय बाळासाहेब ठाकरे, त्यावरून ओळख की नारायण राणे कसा असेल, कसा घडला असेल. आणि आतापर्यंत प्रोटेक्शन होतं ना त्यांच्या नावाचं आहे. आता तू सांगतोय मी बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा आहे, तेव्हा नाही सांगतो. तो एकटा फिरायला बघायचं नाही, माझ्या नावाने ओळख व्हायला पाहिजे. साहेबांना अक्षरशः छळलं किती आहे ना, नको आज मी एकाच दिवशी सगळे विषय. वडील म्हणून बाळासाहेबांना म्हणायला लाज वाटली पाहिजे, एवढं छळलंय उभयत आणि दोघांनी. आणि मोठं आता हुशारी करतोय. आणि म्हणून सुरुवातीलाच म्हणालो की हा उद्धव ठाकरे नाही, हा उद्ध्वस्त महाराष्ट्र करायला निघालेला उद्धव ठाकरे आहे. उद्ध्वस्त कोकणात जर अशा प्रकारे कोकणाच्या प्रकल्पांना, आमच्याकडे रत्नागिरीमध्ये मोठ्या प्रमाणात बेकारी आहे, भात शेती सोडलं दुसरं पीक नाहीये, आंब्याचं पीक पण यावर्षी 30% पण आलं नाही. आणि अशा वेळेला घरातल्या एकाला जरी नोकरी मिळाली तर आधार होईल. आणि म्हणून हजारो नोकऱ्या अशा रिफायनरीवरून तयार होणार आहेत. आणि त्यामुळे हा प्रकल्प तिथे व्हावा, आणि होण्यासाठी मी केंद्रातच आहे. माननीय पंतप्रधान अमित शाह आणि संबंधित मंत्री यांना विनंती करेन, कोकणी माणसासाठी, तिच्या प्रगतीसाठी, तिथल्या मुलांना शिक्षण घेण्यासाठी, तिथल्या लोकांची आर्थिक स्थिती सक्षम व्हावी, यासाठी असे प्रकल्प होणं आवश्यक आहे.
आणि म्हणून मित्र, ही लवकरच जाणार जाहीर सभा आहे. आता तर काहीच नाही बोलले. आणि जे काय आहे ना, हा कसा व्यक्ती आणि काय आहे, किती जवळचे आहेत. आज 2 ठाकरे दढणार, 2 हाय काय एकत्र. उद्धव ठाकरेच्या घरी दुसरा ठाकरे गेलेला पाहिला का? जेवायला बोलायला कधी पाहिला काय कोण नातेवाईक? नाही. स्वतःचा भावा एकाला जवळ करू शकला नाही माणूस, तर जनतेला काय करणार बांधवानो? आणि त्या रत्नागिरीच्या बेकार लोकांना, गरीब लोकांना काय देणार आहे? त्यामुळे हे फक्त दाखवायचंय. राजकारण कमवायचं राजकारण, कमवायचं की हा प्रकल्प मी बंद पाडला आणि याचा फायदा तुम्हाला होतोय, माझं बोला. आणि म्हणून आता डावे उजवे जे फिरतात ना बरोबर, ते बघा थोड्या दिवसांनी दिसणार नाही. संजय राऊत थोड्या दिवसांनी दिसणार नाही. आणि म्हणून तुम्हाला काय विचारायचं विचारू शकता, मी उत्तर देईन. पण मी लवकरच तारीख जाहीर करेन आणि मी रत्नागिरीत जाणार, बारसूला जाणार, जाहीर सभा घेणार. जाहीर सभेला परवानगी मिळाली तरच जाणार. उगाच लोकांना तिकडे जे आज गेले आणि प्रदर्शन वेळ काढला लोकांचा 2-3 तास, तसं नाही. 2-3 तास त्याच्यावर नव्हतेच साहेब, ते राहू शकत नाही.